नमस्कार, माझं नाव नितीन ज्ञानदेव राठोड, राहणार टिकली, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. मी या दवाखान्यामध्ये वाशिममध्ये आलेलो आहे. तर माझं नाकाचे हाड वाढण्यास सांगितलेले होते पहिले, आणि इथं आल्यानंतर मी ते डॉक्टरांना दाखवलं की पहिल्या जागी म्हटलेलं होतं की ऑपरेशन करावं लागतं. इथं आल्यानंतर ऑपरेशन करायची काही गरज पडली नाही. 2 ते 2.5 महिने औषधी गोळ्या घेतल्यानंतर माझा 70% नॉर्मल झालं आहे सगळं. आधी काय काय त्रास होता तुम्हाला? आधी मला शिंका येणे, धुळीमध्ये कुठे गेलं तर लगेच शिंका चालू होत होत्या, आणि एकासारखं शिंका तरी अर्धा पाऊण तास सारखं चालत होतं. अच्छा. आणि नाक बंद पडायचं तुमचं? नाक ते संध्याकाळी झोपताळीस रात्रभर माझं नाक बंद पडत होतं. अच्छा. हां. आणि डोकं दुखणं? डोकं असं गच्च होत होतं पहिले. आणि शिंका किती यायच्या पहिले तुम्हाला? शिंका तरी अर्धा पाऊण तास येत होती. आणि आता येतात का? नाही, आता शिंका अजिबात येत नाही, आता बंद झालेलं आहे का. अच्छा. आणि आता धुळीची ॲलर्जी वगैरे हे सुद्धा काही होत नाही? आता ते काहीच नाही, बंद झाले सगळं. अच्छा. आता टोटल तुम्हाला 2.5 ते 3 महिन्यात किती फरक जाणवतो आता? 70% फरक जाणवलेला आहे.